आपण हा मेकअप बरोबर सकाळी 12 वाजता कंप्लीट केलेला आहे. त्याच्यानंतर आमचं जे शूट सुरू झाले ते आता वाजलेत संध्याकाळचे 7. तर 7 वाजलेत तरी पण आपला मेकअप आहे तसाच आहे आणि तुम्ही बघू शकता काहीच हाताला येत नाहीये. बघा, उपासना तू एकदा बघू शकताय मुलींनी. लागतोय हाताला? नाही. ठीक आहे. आता हा मेकअप आपण जरी याला आपण पाणी लावलं किंवा काही झालं तरी सुद्धा आहे तसाच राहणार. डोळे बंद कर. पाहू शकता आपला टिश्यू हा आहे तसाच आहे, याला काहीही झालेलं नाहीये, तरी देखील मेकअप आपला बघा